तुमच्यासाठी आता 2 वर्षापूर्वी ती संस्था आली, पण त्यात निधी दिला जात नाही. त्यामुळे हे सगळे मुद्दे आम्ही घेत आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. खरं तर काय झालं, मी अनेक लोकांना कॉन्टॅक्ट केला की मला तुम्हाला भेटायचं सकाळी 8 वाजता. मला सांगण्यात आलं आंदोलन मागे घेतलं. मंत्री महोदयांशी मी फोनवर बोललो, साहेब मी उद्या नागपूरला चाललोय, आंदोलन चाललंय. नाही आंदोलन मागे घेतलं. म्हणलं साहेब मला माहिती आहे आंदोलन मागे नाही घेतलं. हे कोणतरी चिरकुट कार्यकर्ता कुठून तरी आला आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं आंदोलन मागे घेतलं, आणि तुम्ही जर समजत आहात की तो म्हणजे सगळ्या आदिवासी विद्यार्थी, तर हे योग्य नाही साहेब. आंदोलन अजून चालू आहे का बंद आहे? मग अशा घुसखोरी लोकांना कशाला तुम्ही आत येऊन देता? हे आंदोलन कोणाचं आहे? कुठल्या नेत्याचं आहे का? कुणी याचं प्रतिनिधित्व करतंय का नेता म्हणून? फक्त कोण आहे? विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे. आणि उद्या जर याला यश आलं जर येणार तर पूर्णपणे क्रेडिट जर कोणाचं असेल तर ते तुमच्या सगळ्यांचे. आणि महाराष्ट्रामध्ये असताना ठिकठिकाणी जे विद्यार्थी बसले त्यांचं ते क्रेडिट. त्यामुळे टिमकी वाजवणारे आणि घुसखोरी करणाऱ्या लोकांना कृपा करून तुम्ही आणून देऊ नका. त्यामुळे मला 8ला तुम्हाला भेटायला यायचं होतं, पण मी येऊ शकलो नाही कारण मला अंदाजच नव्हता आंदोलन कुठं चाललंय. कारण जिथं होतं तिथं ते कुलूपच बघितलं मी रात्री. असं गेट लावलं होतं. कुठं होतं ते? ते गेट लावलं होतं. मला वाटलं संपलं का काय, पण तुम्ही आहात, आंदोलन करत आहेत. मी परत एकदा आता मंत्री महोदयांना तिथं सांगतो, हा लढा संपलेला नाही. आणि मी तुम्हाला आश्वासित करतो, जर आज संध्याकाळपर्यंत सरकारकडनं निर्णय नाही घेतला तर मात्र तुम्हाला सर्वांना संघटित व्हावं लागेल. भगवान बिरसा मुंडांनी काय केलं होतं? कोणाच्या विरोधात लढले होते? बरं, इंग्रजांची ताकद मोठी होती. यांचं वय काय होतं त्यावेळेस? आपल्याच वयाचे होते, माझ्या नाही तुमच्या वयाचे होते. एवढ्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढण्याची धमक त्यांच्यात होती आणि त्यांना आपण देव मानतो आणि त्यांच्या विचाराने आपण काम करतो. तर हा लढा तुमच्या हक्काचा आहे का नाही? बरं, बलाढ्य शक्ती पुढे आहे का नाही आहे? मग बलाढ्य शक्ती समोर असताना आपण प्रेरणा भगवान बिरसा मुंडांची त्या ठिकाणी घेत असेल तर मग आता आपल्याला हे आंदोलन हातात घ्यावं लागणार आणि मोठं करावं लागणार. जर आज अन्याय झाला, जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उद्यापासून तुम्हाला तुमच्या भागात सगळ्यांना सांगून आपण राहुल गांधीजींची विनंती करू. बाकी इतर पक्ष तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी तिथं असतील, पण मग सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुम्ही ठरवा. या महाराष्ट्राने कधीच एवढं मोठं आंदोलन बघितलं नव्हतं. हे आंदोलन कोणाला उभं करावं लागणार आहे? युवांना करावं लागणार आहे. आणि हे होऊ शकतं का? बघितलं का नाही दिल्लीला? तुम्हीच आंदोलन केलं होतं, म्हणजे युवांनीच केलं होतं, विद्यार्थ्यांनी. यश आलं का नाही आलं? आणि मग तिकडं या मोठ्या म्हणजे केंद्र सरकारच्या मंत्र्यांना घरी लावलं तर आपला महाराष्ट्रामधला मंत्री काय लावू शकतो का नाही लावू शकत? त्यामुळे हा दबाव तुम्ही ठेवा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही याच्यामध्ये लक्ष देऊन आहोत. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्हाला मला